नमस्कार, मी घनश्याम उल्हारे शेतीतंत्र या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो। शेतकरी मित्रांनो, शेतीतंत्र या युट्यूब चॅनलवर मी आपणासाठी नवनवीन माहितीचे व्हिडिओ घेऊन नेहमी उपस्थित राहतच असतो। तर आज आपण दीपावलीसाठी आपल्या गायांना एक घुंगराची माळ बनवणार आहोत। आपण त्याच्यामध्ये घुंगरे टाकणार आहोत आणि एक घंटी टाकणार आहोत। तर बघा, सोपं आहे आणि तुम्हाला शिकायला पण सोपं आहे। चला तर आपण एक घुंगराची माळ बनवू। चला बघा, आपल्याला घुंगराची माळ बनवण्यासाठी ही जरा वेगळ्या पद्धतीची आहे आणि बनवण्यासाठी आपल्याला बघा ह्या दोन दोऱ्या आणि ही तिसरी दोरी अशा 3 दोऱ्या लागतील। तर एक अडीच ओव आहे, एक 2 ओव आहे आणि ही 2 ओवे। तर यांचं काय करायचं, सुरुवातीला ही अडीच ओव आहे का, हिचा मध्य काढायचा। हे 2 तोंड सरळ निघाले की याचा मध्य निघेल इथं। ह्या का याचा मध्य निघाला इथं, याचा मध्ये निघाला की ही बारकी दोरी घ्यायची, ही 2 ओव आहे, याचा असा मध्य काढायचा। मध्य काढला की इथं गाठण टाकायची। इथं आपल्याला मुदर एवढी ठेवायची बांधायला आणि ही गाठण मला पाठीमागच्या एका माळामध्ये विचारली होती, आम्हाला पहिली गाठण शिकवायला तुम्ही दाखवली ना, तेव्हा का अशी पद्धतीची गाठण मारायची। अशी चांगली आवळून घ्यायची आणि परत एक गाठण टाकायची, त्याला अशी गाठण टाकायची। आता हे झालं, ही ह्या दोरीचं झालं। आता ही गाठण आहे ना अशी मागल्या बाजूला करायची, मागल्या बाजूला ही आणि पुढची दोन्ही बाजू इकडे घ्यायच्या। आता ही दोरी, या दोरीचा बी मध्ये काढायचा, त्या दोरीचा मध्ये काढायचा। 2 तोंड सरळ केले, याचा मध्य हा आहे, याच्या खालून इथं घ्यायचा, याच्या खालून इथं घ्यायचा। इथं घेतला ही दोरी बाजूला काढून घ्यायची आणि बघा याचा बाजू इकडं आणि याची बाजू इकडं असं धरायचं। हे या पद्धतीने असं धरायची। इथं ही गाठण मागल्या बाजूला आली पाहिजे अशी, आणि ही ह्या दोन्ही बाजू अशा धरायच्या। दोन्ही बाजू अशा धरल्या की आपल्याला आता विणायला चालू करायचं। लूज ठेवायचं नाही, लूज ठेवलं ना तर तुमची विण वाकडी तिकडे येईल। ताणून धरायचं असं, आपण बोटाने ताणून धरतो आणि हा दोरा वाढताना बी ताणून वाढायचा, हा बी वाढताना ताणून वाढायचा। कारण काय होतं, प्रत्येक वेळेस तुम्हाला मागला पुढे घ्यायचा आहे, मागला पुढे घ्यायचा आहे। आणि ज्यावेळेस पुढे येईल ना, समजा मी मागला पुढे घेतो काय, असं ताणून घ्यायचा। इथं ताणून घेतला असा की याच्या मागला असा ताणून इथं घ्यायचा आणि धरताना याच्या पुढे धरायचा, असा पुढे धरायचा पहिला असा। आता बघा, ह्यो परत ताणून आणायचा, पुढे घ्यायचा, याच्या पुढे धरायचा आणि ह्यो बी ताणून याच्या पुढे घ्यायचा। पाहिलं का, या पद्धतीने तुम्ही विणीत चालायचंय। आता ही विणीत चालल्यानंतर काय करायचं, आता आपल्याला घुंगरं घ्यायचं, याच्यात घुंगरं ओवून घ्यायचंय। त्या दोन्ही मध्ये घुंगरं ओवायचं। काय होतं, शिंगल ठेवायचे नाही आपल्याला, ते तुटू शकते, म्हणून आपण काय करू, त्या दोन्हींमध्ये हे घुंगरं ओवू। पहिलं घुंगरं आपण टाकतो याच्यामध्ये आणि हे दोरे सगळे व्यवस्थित ओढून घ्यायचे आणि घुंगरं इथं धरायचं। हे असं धरलं, जाम धरायचं। ही जाम धरलं की आपल्याला सुरुवात करायची। कायम सुरुवात करताना उजव्या हातावरून करायची। इकडून हे पहा, इथं घ्यायचं, हे इकडून ताणून इथं घ्यायचं। इथं घेतलं की सुरुवात उजव्या हातावरून, परत ते आला याडा, हा याडा इथं घेतला, हा याडा आला, हा याडा इथं घेतला। हे मागचं हे असंच राहील, मागच्या मध्ये घुंगरं फिट होत आहे। बघा, आता ही एक आणि ही एक झालं की लगेच घुंगरं ओवायचं। लय वेळ नाही करायचं, लगेच घुंगरं 2 येड्या घुंगरं घ्यायचं। कारण मग माळ जर मोठी झाली तर काय होईल, बैलांच्या पायात गुतन। इतक्या खाली नाही माळ आली पाहिजे कधी बी, माळीचं एक माप असतं, तिथपर्यंतच माळ राहिली पाहिजे। हे दाबून धरायचं, हे लूज होऊ द्यायचं नाही। आणि जरी लूज झालं तरी परत तुम्हाला दाबून धरता येतंय, एवढं काय त्यात अवघड नाही।
हे पहा आता इथं घुंगरं आलं, इथं घुंगरं आलं तर उजव्या हाताने चालू करायचं आपल्याला. हे दोरीचं काय नाही, बघा इथं घेतलं ताणून, असं ताणून घेतलं. त्याच्यानंतर हे इथं घेतलं, ताणून घ्या मस्तपैकी. हे ताणून घेतलं, 2 घुंगरे बसले बघा. आता आपण परत दुसरा येडा काय उजव्या हातानेच घेणार, असा कायम उजव्या हाताने. त्याच्यानंतर बघा हा उजव्या हाताने. हे याचा काय उपयोग नाही, यात त्याला काही धरायचं नाही, त्याला काही बिरजी धरायचं नाही. ते फक्त आपल्याला कशासाठी येतं, घुंगरे वावण्यासाठी येते ही दोरी, फक्त घुंगरे वावण्यासाठी. हे मागून अशा पद्धतीची इन चालू होती, इनले जातं ही असं. आता बघा 2 येड झाले इथं पुढे आपले, 2 फास झाले की लगेच याच्यामध्ये घुंगरं वावायचं. दोन्ही मध्ये वावायचं. सिंगल मध्ये ना गळून पडू शकतं, म्हणून आपण काय केलं, दोन्ही मध्ये धरलंय. परत ही दाबून धरायचं. तुम्हाला आता ना एवढं मी घुंगरं टाकून दाखवतो आणि सण आता मध्ये अंतर केल्यावर परत उभा करू. ही घंटी आपल्याला टाकायचं, आम्हाला उभा करू. आता हे याला खिटून घेतलं, हे असं ताणून धरलेलं आपण पहिलं ताण धरलंय. कायम उजव्या हाताचा पणा इकडे घ्यायचा आहे, इकडं, आणि नंतर डाव्या हाताचा इकडे घ्यायचा. हे असं झालं. परत उजव्या हाताचा इकडे घ्यायचा, परत डाव्या हाताचा इकडे घ्यायचा आणि असे समोर धरायचे. असे एका वेग नाही धरायचे, असे समोर धरायचे, म्हणजे लक्षात येतं कोणचा पणा कोणकडे. त्या पद्धतीने बघा आपले 3 घुंगरे टाकून झालेत असे. हे माग जर लुजवत असेल तर वडून घ्यायचं. हे आपले 3 घुंगरे टाकून झालेत बघा. आता काय करू आपण, आता मध्ये या घंटीपर्यंत येऊ सर, आता थोडं पळवू. बघा आता आपण मध्यांतर आलोत बघा. हे कसं माग छान दिसते, मागली बाजू आहे ही पुढची बाजू आहे. हे बघा अशा पद्धतीने ही इनल्या गेलेली इथपर्यंत. आता आपण मध्यांतर आलोत ना, तर आपल्या इथं आता घंटी टाकायची, ही मोठी ही घंटी टाकायची. तर काय करायची, ही रशी कायम ताणून घ्यायची असते मागून. ताणून घेतल्यानंतर आता आपल्याला घंटी ओवून घ्यायची याच्यामध्ये. घंटी ओवली, घंटी बी ह्याच पद्धतीने अशी धरायची. या पद्धतीने अशी धरली की बघा ही आहे ना, याची मागली बाजू आपण काय पुढे घेतो, ही घंटी ताणून राहू द्यायची. याची मागली बाजू पुढे घेतली, घंटीची ही दोरी सोडून द्यायची कायम. आता ही मागली बाजू पुढे आली, ही मागली बाजू पुढे आली. आपण कायम उजव्या हाताने चालू करतो. ही बाजू इकडे घ्यायची आणि ही बाजू इकडे घ्यायची. आता आपल्याला परत घुंगरं टाकायचं. हे मागचं ताणलेलं राहिलं पाहिजे, लूज नाही ठेवायचं. आता आपल्याला घुंगरं टाकायचं, घुंगरं ओवून घ्यायचं. ही आपली मागली प्रोसिजर परत पुढं चालू ठेवायची. घुंगरं टाकायचं, वळून घ्यायचं, टाकायचं, वळून घ्यायचं. आणि जर तुम्हाला हे लईच ताण होत असेल, हातात धरता येत नसेल, काही प्रॉब्लेम येत असेल तर असं दाबून धरा. घुंगरं वळवीपर्यंत ना असं दाबून धरा. कारण एका हाताने, आता मी एक हाताने करतो, माझ्याकडे माणूस नाही, तुमच्याकडे माणसं असणार आहेत. तुम्ही काय करायचं, एक जणाला हे धरायला लावायचं, एक जणाला घुंगरं वावायला लावायचं. माझ्याकडे माणसं नसल्यामुळं मी एकटाच हे सगळं काम करतोय. तुमच्याकडे लहान पोरगं असलं तर त्याला धरायला लावायचं, इथं घुंगरं वाहू तू. आणि त्याच्यामुळे काय होतं, माझ्याकडून थोडं लूज होतं, पण आता मला लय ताण होतं त्याचा धरायचा. हा आता हे पहा, ही आपल्या ही पद्धत आहे कायमची. ही पद्धत आहे
तर ही मागून पिळा पडू द्यायचा नाही. हो का, याला पिळा पडला, याला पिळा नाही पडू द्यायचा. असं मस्तपैकी राहिलं नाही तर मग छान होतं. हे पहा, आता आपली विणायची पद्धत ही अशी आहे. ही मागली बाजू पुढे घ्यायची, याची मागली बाजू पुढे घ्यायची अशी, आणि काय उजव्या हाताचीच बाजू पुढे घ्यायची. ही इथं याला धरायची आणि ही याला धरायची आणि लय ताणून घ्यायचं. असं एकदम ताणून घ्यायचं की मागलं सुद्धा ताणून आलं पाहिजे. असं ह्या पद्धतीने बघा. आता असे पुढं तुम्हाला जर जमत नसेल, आता मला जमत नाही म्हणून मी असं याला दाबून धरतो खाली, हे उलगडू नाही म्हणून. बघा कसं दिसतंय छानपैकी. हे उलगडू नाही म्हणून मी असं खाली दाबून धरतोय आणि खाली दाबून धरून याच्यामध्ये घुंगरं टाकतोय. आता हे मला धरायला थोडा ताण जातो, जोडीदार नसल्यामुळं असं धरतो बरं का मी खाली. तुम्ही असं खाली काय धरायचं नाही, ताणून कायम ह्याला ताण पाहिजे. आता आपले 3 फासे इकडे झाले घोंगऱ्याच्या इकडं. पाहिजे तर अजून आपण एक अजून देऊ. आता आपले हे बघा, इकडं 1 2 3 4 5 6 7 8 9, तसेच या बाजूला 1 2 3 4 5 6 7 8 9 9 झाले. तर आता आपलं हे काम पूर्ण झालेलं आहे. आता पूर्ण झालंय ना, तर काय करायचं, या ठिकाणी आता हे आलेले, हे मागली बाजू आलेली ना, तर ही दोरी इथं आकळायची. इथं आकळल्यानंतर काय करायचं, हे पहा, ही याच्यातली बघायची सुरुवातीला लांब दोरी कोणची ही इनी असं इथं घ्यायचं याच्यावर. आता इथं काय करायचं आपल्याला, आसूडगाठ टाकायची. आसूडगाठ कशी असते तुम्हाला शिकवली मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये. आता सुरुवातीला लूज करायची, दोरी ओवून घेऊस तर परत आपल्याला ह्याला ताणावं लागते. असं फिरू घेऊन ताणायचं असतं याला. तुम्ही जितकं असं फिरवून घेऊन ताणताना तितकं ही आवळत राहतं. ही मागली बाजू या ह्याची आपल्या माळाची. आणि आता ही दोरी राहिली. आता ह्या दोरीचं एकदा झालं की ह्या दोरीने याच्या पुढे परत आपल्याला टाकायची, त्याच पद्धतीची आसूडगाठ टाकायची. ह्या पद्धतीने आपली बघा मस्तपैकी आता माळ तयार झाली. ह्या बाजूने अशी दिसते, ह्या बाजूने कशी दिसते बघा, आतली बाजू आणि बाहेरच्या बाजूने कशी दिसते बघा. कशी दिसते ते फिरवते बघा. थोड्या आता ही गोप असल्यामुळे थोडा एवढा तेवढा पिळणारच आहे. आणि नंतर काय करणार तुम्ही, ह्या दोन आहे ना, ह्या दोन काटून टाकायच्या. ह्या दोन काटून टाकल्या इथून, हे काय मागं सरत नाही का. नंतर मग याच्यामधून हे आपल्याला जर मोठा बैल असेल तर आपण इतक्यावर घेऊ शकतो, असे बांधू शकतो इतकी. आणि जर छोटा असेल, बारक्याला बांधायचं असेल तर तुम्ही इतकी घेऊन बांधू शकता. इतकी घेऊन अशी मस्तपैकी याच्यातून गाठण इथं टाकू शकता.
अशी गाठणी जर टाकली ना तर बघा ओकेच होऊन जाते. हे या पद्धतीची आपली माळ तयार झाली. तर शेतकरी मित्रांनो, हा माळीचा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा. लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.